सत्ताधारी पक्ष जेन्ना चुकता तेन्ना ती चूक विरोधी पक्षान ताच्या नदरे मुखार हाडप हातूंत कांयच चूक ना आनी नाल्लाचो प्रेस वाडलो तेन्ना महिला काँग्रेसीन हेच केलें। जनतेच्यो समस्या सोडोवप हें सरकाराचें कर्तव्य आसा। तांणी परत परत आपूण हें केलां तें केलां म्हूण जनतेक सांगपाची गरज ना अशें महिला काँग्रेस पत्रकार परिशदेंत उलयल्या। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। भारतीय शासन प्रणाली ही लोकशाही शासन प्रणाली आहे। त्या शासन प्रणालीमध्ये जेवढं महत्त्व सत्ताधारी पक्षाला आहे तेवढंच महत्त्व विरोधी पक्षाला सुद्धा आहे। शासन करताना शासक जर काही चुकत असेल किंवा काही त्याच्याकडून काही मुद्दे राहून जात असतील किंवा समाजाभिमुख काही गोष्टी त्याच्याकडून होत नसतील तर त्याच्या लक्षात आणून देणं हे विरोधी पक्षाचं आद्य कर्तव्य आहे। हे पत्रकार म्हणून तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, त्याचबरोबर सामान्य माणसांना पण माहिती आहे। ही खूपच छोटी राजकीय जाण आहे। तेच काम आम्ही विरोधी पक्ष म्हणून करत आहोत आणि महिला काँग्रेस करत आहे। नारळ विक्री किंवा स्वयंपाकात नारळ वापरणं हा गोयकरांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हाच नारळ एवढा महाग झाला की तो सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर झाला। तो मुद्दा घेऊन आम्ही नारळ विक्री केली आणि सरकारला आम्ही निवेदन दिलं, विनंती केली। आम्ही मोठा हंगामा नाही केला, आम्ही आमच्या परीने सरकारला समजावण्याचा प्रयत्न केला की नारळ हा सामान्य माणसांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे आणि तो तुम्ही स्वस्त करून विका। जर आमचं म्हणणं योग्य नसतं तर कृषी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी नारळाचा भाव कमी करून आमच्या म्हणण्यानुसार त्यांचे जे काही शॉप्स आहेत, सरकारी दुकान आहेत, त्याच्यावरती कमी दरामध्ये नारळ विक्री ही त्यांनी सुरू केली नसती। एक मुद्दा हा आहे। दुसरं, त्या महिला अशा म्हणतात की प्रतिमा कुतिनोने कधी नारळ फोडला आहे का, तिने कधी स्वयंपाक केला आहे का, हा मुद्दा सुद्धा चर्चेला घेण्यायोग्य आहे असं मला वाटत नाही। यामध्ये अनेक प्रश्न आहेत। प्रतिमा कुतिनोला जर लोकांची एवढी कळकळ आहे तर तिने तिथे येऊन ते प्रश्न सोडवायचे आहेत। प्रतिमा कुतिनो व्यक्तिशः तिथे जाऊन ते प्रश्न का सोडवेल? सरकार तुमचं आहे, सरकार भाजपचं आहे आणि जेव्हा तुमचं सरकार आहे ती सरकारची नैतिक जबाबदारी आहे की कुठे काही वाईट होत आहे किंवा लोकांचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही सोडवायचे आहेत। आपल्या सरकारचं अपयश ती दाखवू इच्छिते का याच्यामधून? आपले मुख्यमंत्री पर्रिकर साहेबांनी एका ठिकाणी सभेमध्ये असं म्हटलेलं आहे की महिला काँग्रेस ही सगळी चीप पब्लिसिटी, त्यांचा हा चीप पब्लिसिटी स्टंट आहे। याचा सरळ मराठी भाषांतर होतं की हा सवंग प्रसिद्धीचा प्रकार आहे। कुठल्याही महिलेबद्दल तुम्ही भाषा वापरता तर ती योग्य वापरायला पाहिजे। मग ते राजकीय पटलावर असू दे किंवा सामाजिक पटलावर असू दे, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर असू दे, तुम्ही तुमची भाषा चांगली वापरायला पाहिजे। आमचा आक्षेप तिथे होता आणि आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त केला की तुम्ही महिलांसाठी असले शब्द वापरू नका की सवंग प्रसिद्धीचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे। ही सवंग प्रसिद्धी नव्हती। त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाई सक्षम आहेत, मान्य। आता हे जे भाई आहेत मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर हे अख्ख्या गोव्याचे मुख्यमंत्री आहेत आणि महिलांचेच नाही तर इतर जे काही समाजाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मुख्यमंत्री हे बांधील आहेत। त्यांनी ते प्रश्न सोडवलेच पाहिजे। मग ते प्रश्न सोडवण्यासाठी जर त्यांनी वेगवेगळ्या योजना अंमलात आणल्या असतील, लागू केल्या असतील तर त्यात काहीही मोठं नाही।